शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे घोडेगाव बाजारात। पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आलेली आहे। हरिओम डेअरी फार्ममध्ये शेतकरी मित्रांचं स्वागत आहे। एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आलेली आहे हरी भाऊ यांच्या दावणीला। ज्यांना खरेदी करायचे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा। प्युअर मुर्रा म्हैस पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची म्हैस। ज्यांना खरेदी करायचे त्यांनी हरी भाऊ यांना संपर्क साधा। रिंग म्हैस शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची 12 लिटर पिळेली म्हैस शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची 12 लिटर पिळेली म्हैस। ज्याला खरेदी करायचे ते गोठ्यावर उपलब्ध आहे हरगावच्या। खरेदी करायचे असले तर संपर्क साधा।